ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन जगत आधार पांडुरंग परमात्म्याच्या असीम अगाध कृपेने मुक्त कैवल्य तेजोनिधीत ज्ञानियांची राजे योग्यांची माऊली साधकाची मायबाप अनाथाची माय विश्व माऊली ज्ञानोबाराय अधिकरून श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबाराय सकल संत मांदियाळीच्या कृपा आशीर्वादानं समापन्न होत असणारा भव्य दिव्य या ठिकाणी शिवजयंती महोत्सव मौजे मंगळापूर नावाचं हे गाव बरोबर ना मंगळापूर नावाचा अत्यंत सुंदर आणि अत्यंत भव्य दिव्य अशा पद्धतीचा कार्यक्रम या समस्त गावातील तरुण मंडळींनी आणि समस्त गावकऱ्यांनी आयोजित केला त्याबद्दल सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो ज्यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग आला अशा आमच्या आदरणीय आपल्या गावचे भूमिपुत्र आमचे राज भैया यांनी संपर्क केला आणि महाराष्ट्रातील नामांकित गायनाचार्य हरिभक्त परायण ओंकार महाराज जगताप यांनी संपर्क केला जवळजवळ 3-4 महिन्यापूर्वी ही तारीख घेऊन ठेवलेली त्यांच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा योग आहे ही सगळी मंडळी इथे उपस्थित आहे सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो दोन्हीही गायनाचार्य अत्यंत सुंदर ज्यांनी गायन केलं त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा एवढं सुंदर गाणं केलं महाराज दोघांनाही कोटी कोटी धन्यवाद देतो आमच्या आदरणीय मृदंगाचार्य तर काय बघायचंच काम नाही महाराज एवढा गोड पखवाज वाजवला वाजवा जरा जोरात टाळ्या एवढा सुंदर पखवाज वाजवला महाराज खरं सांगतो तुम्ही पखवाज वाजवत असताना वाटत नव्हतं तुम्ही पखवाज वाजवताय असं वाटत होतं हा पखवाज तुमच्यासोबत बोलतोय की काय एवढा सुंदर महाराज माईक सिस्टमवाली सुद्धा फार सुंदर सिस्टम आहे दादा तुमची पण माझा साऊंड खराब झाला आहे थोडं ॲडजस्टमेंट करून घ्या फक्त शिट्टी वाजू देऊ नका मी जवळून बोलतो शिट्टी वाजू देऊ नका आणि थोडासा विकोचा एक पॉईंट राहू द्या फक्त एक तास दीड तास एकमेकाला ऍडजस्टमेंट करून घेऊ बस ही सगळी मंडळी इथं उपस्थित आहे सगळ्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो आणि तुम्ही समस्त गावकरी मंडळीला सुद्धा धन्यवाद देऊन माझ्याकडे वेळ कमी आहे तुमची आणि माझी काही नवीन ओळख आहे आपण काही एकमेकाला ओळखत नाही बरोबर की नाही तुम्ही जरी मला ओळखत नसले आणि मी जरी तुम्हाला ओळखत नसलो तरी ज्या राजांच्या जयंतीनिमित्त कीर्तन आहे ते कीर्तन आपल्यासाठी नवीन नाही म्हणून सगळ्यांनी सर्वांगाचे कान करून कीर्तन ऐका विडाला विडाला Vithala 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 अत्यंत सुंदर महाराष्ट्रातलं वातावरण हळूहळू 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 चांगल्या पद्धतीनं सुधरत चाललेलं आहे ह्या जयंत्यांच्या माध्यमातून लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे अनेक गावागावामध्ये आता डीजेची प्रथा बंद झाली आणि कीर्तनं सुरू झाली आणि खऱ्या अर्थानं कीर्तनामधून काहीतरी चांगला बोध घेऊन हा तरुण घडला पाहिजे म्हणून आपल्या सुद्धा गावातील तरुण पोरांनी शिवाजी महाराजांच्या विचाराचं कीर्तन या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पोरांनो भारताचे एक फार मोठे प्राचार्य होते त्यांचं नाव आहे आत्रे त्या आत्रेला एका पत्रकाराने प्रश्न विचारला आत्रे तुम्ही मराठा कोणाला म्हणाल त्यावेळेस त्या आत्रेंनी फार सुंदर उत्तर दिलं आत्रे म्हणले मी मराठा त्यालाच म्हणाल ज्याला महाराष्ट्रामध्ये राहून 4 शब्द माहिती आहेत त्यावेळेस त्या पत्रकाराने विचारलं कोणते 4 शब्द आत्रे साहेब त्यावेळेस त्या आत्रेने सांगितलं या महाराष्ट्रामध्ये राहून 4 शब्द ज्याला माहिती आहेत त्यानं स्वाभिमानाने म्हणायचं मी मराठा आहे कोणते 4 शब्द या महाराष्ट्रामध्ये राहून ज्ञानोबा तुकोबा शिवबा आणि विठोबा हे 4 शब्द ज्याला माहिती आहेत त्यानं स्वाभिमानाने म्हणायचं मी मराठा आहे दुसऱ्याला म्हणायचा अधिकार आणि मला असं वाटतंय आमच्या या मंगळापूर परिवारातील या गावातील सगळ्या तरुणांना मराठा या शब्दाची व्याख्या कळलेली असल्यामुळं ज्ञानोबा तुकोबा विठोबाचं स्टेज इथं उपस्थित आहे आणि शिवबाच्या जयंती शिवबाच्या जयंती निमित्त आहे विडाला कीर्तन अत्यंत एक तासभर मला करायचंय फक्त लक्षपूर्वक ऐका कीर्तन रूपी सेवेसाठी निवडलेला अभंग 4 चरणाचा आहे ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडला त्यांचा परिचय ऐका तर साहित्य सोनियाच्या खाणेतून शब्द रत्नांची निर्मिती करणारे महाराष्ट्र सारस्वताच्या मंडलावर आपल्या तत्वज्ञानाचा कळस ज्या महापुरुषाने जडवला वेद उपनिषद गीता भागवत याचं मंथन करून पंचमेद गाथ्याची निर्मिती ज्या महाकवीने केली भांडारा भामचंद्र घोराड्या डोंगरावर साधना करून देहासकट वैकुंठागमन करून विश्वातला एक अलौकिक चमत्कार इतिहासाच्या पानावर ज्यानं सुवर्ण अक्षरानं लिहिला इंद्रायणीच्या काठी देहू नावाच्या सुप्रसिद्ध गावामध्ये बोलोबा कणकाईच्या वंशामध्ये हे ज्ञानरत्न जन्माला आलं आणि सर्वसामान्य माणसाला मोक्षाचा देवयान पंत ज्याच्यामुळे खुला झाला मायबाप ते श्रीमंत संत जगद्गुरु तुकोबा राय यांच्या मुखातून निघालेली ही अलौकिक अक्षर आज कीर्तनाला विडाला
शिवश्री प्रतिष्ठान हा आयोजित केलेला कार्यक्रम आहे, फार सुंदर आहे, थोडं लक्ष द्या माझ्या बोलण्याकडे. आणि आदरणीय माझे मित्र आपल्या गावचे भूमिपुत्र असणारे सुनील महाराज मंगळापूरकर हे सुद्धा आपल्या गावचे भूमिपुत्र आहेत, माझे मित्र आहेत. आज बाहेर कार्यक्रम असल्यामुळं महाराजांना कीर्तनाला थांबता आलं नाही, पण दुपारी त्यांचा मला फोन येऊन गेला, म्हणून थोडं लक्ष द्या. महत्वाचं बोलणार आहे जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये देवाकडे मागणी मागताना दिसतात. फक्त एक 15 मिनिटं अभंगाचं चिंतन तुमच्या समोर देतो, फक्त लक्षपूर्वक ऐका. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये देवाकडे मागणी मागताना दिसतात. काय म्हणतात तुकोबाराय? तुकोबाराय म्हणतात, देवा जर तू माझ्यावर प्रसन्न असशील आणि मला काही मागणं दान द्यायचं असेल तर हेच दान दे. मला माझ्या जीवनामध्ये तुझ्या गुणाचं गुणानुवाद गात असताना तुझा विसर नाही पडला पाहिजे. हेच दान दे गा देवा आणि तुझा विसरण व्हावा. तुकोबारायला देवानं सांगितलं, देव तुकोबाराय हे दान जर मी तुम्हाला दिलं तर तुम्ही काय कराल? तुकोबाराय म्हणले, देवा मी माझ्या जीवनामध्ये तुझ्या गुणाचं गुणानुवाद आवडीनं गाईन, गुण गाईन आवडी, बस याच्या पलीकडे मला काही मिळवायचं नाही, प्राप्त करायचं नाही, हेची माझी सर्व जोडी. देवानं सांगितलं, तुकोबाराय दुसरं काहीतरी मागा. अहो तुकोबाराय धन मागा, मुक्ती मागा, संपदा मागा. तुकोबाराय म्हणले, ते मला लागत नाही. का मुक्ती नको? तर तुकाराम महाराज म्हणतात, ती मुक्ती अगोदरच आमच्या घरची बायको आहे. तुका म्हणे मुक्ती परनेली नवरी आणि आता दिवसचारी खेळी मेळी. ती मुक्ती नको, धन नको, मग काय पाहिजे तुकोबाराय? आम्हाला संतांचा संघ पाहिजे. संत संग देई सदा, आम्हाला संतांचा संघ पाहिजे. तुकोबारायाला देवानं सांगितलं, तुकोबाराय तुमच्या मनाप्रमाणे तुमच्या मागण्या पूर्ण करू, पण एवढं सगळं सुख तुमच्या पदरामध्ये टाकत असताना तुम्हाला छोटस गर्भवासाचं दुःख भोगावं लागल, होईल सहन? तुकोबाराय म्हणले, देवा तू घालत असशील ना गर्भवासाला तर सुखानं घाल ना. महिला मंडळ तुम्हाला प्रश्न विचारतो मी, माझ्यासोबत बोलत बोलत कीर्तन करा. मला सांगा, चोरी चांगली का वाईट हो? मोठ्याने बोला ना. महिला मंडळाला विचारतोय रे, तुम्ही थांबा. बोला, चोरी चांगली का वाईट? महिला मंडळ, माझी भाषा कळत नाही का तुम्हाला? भाषेत तर काही बदल नाही ना वाटत, भाषेतही बदल आहे. त्या लातूर जिल्ह्यातली भाषा वेगळी आहे. एकदा कीर्तनाला गेलो, तास दोन तास लवकर गेल्यामुळे तिथले सरपंच उपसरपंच सगळे माझ्याकडे आले आणि मला काय म्हणले माहितीये का? महाराज बऱ्या झाल्या, बऱ्या झाल्या, तुम्ही लवकर आल्या. म्हणलं, गडबडीत मी साडी घालून तर नाही ना गेलो? खाली बघितलं पण तेवढ्यात कळालं इकडची भाषाच असली. हे बघा, माझ्यासोबत ऍडजस्टमेंट करत चला. मला बोलणारी माणसं आवडतात आणि बोलणारी माणसं गोड असतात आणि न बोलणारी माणसं कोण म्हणलं कडू असतात. हा थोडं लक्ष द्या. मला सांगा, चोरी चांगली का वाईट? चोरी वाईट आहे, चोरी वाईट आहे, बरोबर. ऐका आता लक्ष द्या माझ्याकडं. काय झालं बघा, काल रात्री तुमच्या घरी रात्री 2 वाजता तुमच्या घरचं शेजारचं घर फुटलं. त्या घरामध्ये एका चोरानं चोरी केली, तिथून त्यानं 10,000 रुपयाची चोरी केली, पण तेवढ्यावर त्या चोराचं समाधान झालं नाही म्हणून तो चोर तुमच्या घरी आला. तुम्ही घरामध्ये एकट्याच झोपलेला होतात, तुम्ही पलंगावर झोपलेला असताना चोर तुमच्या कपाटाकडे गेला, त्यानं त्या कपाटामधले 5,000 रुपये चोरून घेतले. तेवढ्यात तुम्ही जाग्या झालात, चोर तिथून पळून गेला आणि तुम्ही कपाटाकडे गेलात. कपाटाच्या समोर जाऊन तुम्ही उभा राहिला, कपाटाच्या समोर जाऊन उभा राहिलात, पाहिलं तर 5,000 रुपयाची चोरी झालेलं तुमच्या लक्षात आलं. तुम्ही डोक्याला हात लावलं, पश्चाताप केला की बाबा एवढ्या कष्टानं मी 5,000 रुपये कमवले आणि हा चोर चोरी करून घेऊन गेला. किती कष्टानं मी पैसे कमवले होते. रोज सकाळी उठल्याच्या नंतर, रोज सकाळी कपडे धुवायला जाताना एक 100-100 रुपयाची नोट मी खिशामधून काढली होती. एवढे कष्टाने पैसे मी एवढे कष्टाचे पैसे 5,000 माझ्या चोरीला गेले. तुम्हाला फार दुःख झालं, पण तेवढ्यात तुमची नजर तुमच्या पलंगावर गेली तर त्या पलंगावरती आदोगरच्या घरी चोरी केलेले 10,000 रुपये चोर गडबडीमध्ये विसरून निघून गेला. आता मला सांगा, चोरी चांगली का वाईट? बोला ना. तसं तुकोबाराय म्हणतात, देवा 10,000 रुपयाचं सुख माझ्या पदरात पडत असेल तर 5,000 गर्भवासाचं दुःख भोगायला मी तयार आहे. म्हणून तू घालत असेल गर्भवासाला तर सुखानं घाल. तुका म्हणे गर्भवासी आणि सुखे घालावे अम्माशी, असा अभंगाचा सरळ भाव आहे. विस्तृत चिंतन पाहत असताना मुखानं नाम आणि हातानं टाळे. विढाला विढाला.
ऐका लक्ष द्या माझ्याकडे महाराज, जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे मागणी मागताना दिसतात. किती सुंदर हा कार्यक्रम या सगळ्या गावातल्या तरुण पोरांना आयोजित केलाय. खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देईल, नाही तर हल्ली असं झालंय महाराज, आम्ही जर पुराणला म्हणलं ना, पुराणो कीर्तनामध्ये आलं पाहिजे, टाळ वाजवला पाहिजे, पखवाज वाजवला पाहिजे, विना वाजवला पाहिजे. आमचीच पुरा आम्हाला प्रश्न विचारतात, महाराज टाळ वाजून तुम्हाला देव भेटला काय? म्हणतात पुर, टाळ वाजून तुम्हाला देव भेटला का? पखवाज वाजून तुम्हाला देव भेटला का? विना वाजून तुम्हाला देव भेटला का? अरे तुम्ही किलो किलोच्या टाळ पावसरावर आणले तरी तुमच्या सपनात येत नाही, आणि आम्हाला कशाला टाळ वाजवायला उभा करता? हे आमची पोरं आम्हाला प्रश्न विचारतात. पण शिवजयंतीच्या निमित्तानं एवढा मुद्दा माझा घरी घेऊन जा. अरे आमची सगळी टाळकरी मंडळी इथं उपस्थित आहे, सगळ्यांची माफी मागून बोलतो मी. दादा आपण कितीही टाळ वाजवा, पण टाळ वाजून आपल्याला देव भेटत नाही ही गोष्ट कायम ध्यानात राहू द्या. आपण कितीही विना वाजवा, पण विना वाजवून आपल्याला देव भेटत नाही ही गोष्ट कायम ध्यानात राहू द्या. आपण कितीही पखवाज वाजवा, पण पखवाज वाजून आपल्याला देव भेटत नाही ही गोष्ट कायम ध्यानात राहू द्या. हे तिघही कीर्तन सुटल्यावर माझ्याकडे येतील, मला म्हणतील काव महाराज टाळ वाजून देव भेटत नाही, विना वाजून देव भेटत नाही, पखवाज वाजून देव भेटत नाही, हे जरी खरं असलं तरी आम्ही तिघ असल्याशिवाय तुमचं कीर्तन सुटत नाही, हे तुम्ही ध्यानात राहू द्या. अरे तुम्ही तिघ असल्याशिवाय माझं कीर्तन सुटत नाही, हा तर पार्ट नंबर 2 आहे. तुम्ही तिघ असल्याशिवाय माझं कीर्तन सुरूच होत नाही, हा पार्ट नंबर 1 आहे. तरी सुद्धा मी माझ्या मतावर ठाम आहे, टाळ पखवाज विना वाजून आपल्याला देव भेटत नाही. मग कशासाठी वाजवायचा टाळ, कशासाठी पखवाज, कशासाठी विना, एवढा अट्टहास कशासाठी करायचा? देव भेटत नाही मग वाजवायचं का? तर त्यासाठी मला महिला मंडळीला प्रश्न विचारावा लागेल. महिला मंडळ, माझ्या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही दिलं तर तुम्हाला एक सोन्याचं नाणं. जनरेटर लयच आवाज करतोय काय कळत नाही, माझ्याकडे लक्ष द्या. मला सांगा माझा आवाज येतोय का तुम्हाला क्लिअर तिकडं? कारण तुम्ही काय बोलतात हे मला काहीच ऐकायला येत नाही इकडं. माझ्याकडे लक्ष द्या. मग मला सांगा, तुम्ही तुमच्या लग्नामध्ये तुमच्या पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून का भेटलेला पती टिकावा म्हणून? लग्न झालेत ना तुमचे? आहो मग, मग बोला ना, लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून का भेटलेला पती टिकावा म्हणून? भेटलेला पती तिकडे कोण म्हणला सुटावा म्हणून? जुन्या काळातल्या लोकांची पद्धत होती महाराज, लग्न चार चार दिवस चालायचे, आणि एवढे सुंदर उखाणे घ्यायच्या महिला मंडळ. जुन्या काळात मालकाचा उखाणा मोठा असायचा. का उखाणे मोठे घ्यायच्या माहितीये? कारण आपल्या मालकाचं आयुष्य तेवढंच मोठं होत राहावं म्हणून मोठे उखाणे घ्यायच्या. तुम्हाला सांगतो ऐका, हे मगापासूनच करायचं ना. वा वा, हा हा हा, ते आवाज करते जास्त. लाईट गेली तर आपण वेळ वाढू कीर्तनाचा, काही विषय नाही, तुमची जोडाजोडी होत. चला असं फ्रेश वाटतंय बघा बरं आता, नाही तुम्हाला काहीच समजत नव्हतं. महिला मंडळ, लग्नामध्ये तुम्ही पतीचं नाव घेता, मोठे उखाणे घ्यायच्या जुन्या काळातल्या महिला मंडळ. एक नमुना सांगू का कसे उखाणे असायचे जुन्या काळातले? सांगतो ऐका. पांडुरंग परमात्म्याच्या मंदिरासमोर एक डोक्यावर तुळस घेऊन पांडुरंग परमात्म्याकडे एक बाई पाहत होती. काय सुंदर उखाणा घेतला तिनं. ती म्हणली, येत होते जात होते खिडकीमधून पाहत होते, खिडकीला 3 तारा अडकी, त्याला उंगर 12 पान खाते, 13 घाम येतो, जरा जरा तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडाने ते पाण्याला पाणी, आणि ते आडाचा वाडा बनते भिंगाचा, वाड्याच वाडे 7 वाडे, वाड्यात होतं पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घराला भिंत, भिंतीवर होती घडी, घडीत वाजला 1, आणि पांडुरंगाचं नाव घेते मी ज्ञानोबा तुकोबाची लेख. हे जुन्या काळातले उखाणे आहेत महाराज, असे मला 130 येतील. अजून एक सांगू का नमुना महिला मंडळ? नको बर जाऊ द्या, नको का सांगू? खाली मान घालते म्हणते सांगा सांगा, असं पाहिजे. जुन्या काळातला एक सुंदर सांगतो ऐका. बाबा नाव काय तुमचं? धीरज. लग्न झालंय तुमच्यावरच घेतो, हो द्या काय. जुन्या काळातले फार सुंदर असायचे. ऐका,
अहो आधी केली बारशी पैठण केलं, गेल्या वर्षी पैठणची माता कवर पंढरपूरला जायची आवड, पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीचा जोडा, विठ्ठल रुक्मिणीच्या जोड्याची हवा पाहू, कैकाडी महाराजाचा मठ पाहू, कैकाडी महाराजाच्या मठाला घालते मी वेडा, पुढाला वाकडीचा वडा, वाकडीच्या वड्याला सोन्याची हलकी, पुढा आली मुक्ताबाईची पालखी, मुक्ताबाईच्या पालखीला सोन्याचा तुरा, पुढा आला गोपाळपुरा, गोपाळपुऱ्यात जनाबाईचा खेळ, आता झाली आळंदीला जायची वेळ, आळंदीला थोर थोर साधू संतांची करते मी सेवा, पती म्हणतात माहूरला जावा, माहूरची साडी औंणा रंगनाथाची पावफडी, औंणा रंगनाथापाशी झाली दाटी, बासरला येणं केलं सरस्वतीसाठी, सरस्वतीपाशी एक मुक्काम राहू, राजूरचा गणपती पाहू, राजूरच्या गणपतीपाशी चतुर्थी सोडली, गाही गाही परळीला आले ग बाई परळीच्या देवा, शिवरात्रीला हवा, पती म्हणतात काशीला जावा, काशीला केले चार धाम, आधी केली ब्रह्मगिरी, नंतर केली त्र्यंबकेश्वरी, त्र्यंबकेश्वरीपाशी एक मुक्काम राहू, हवा ललिताची पाहू, शिर्डी साईबाबाला जाऊ, शिर्डी साईबाबापाशी धनुष्य बाण, मुंबईत मुंबई देवी छान, आणि मुंबईमध्ये मंत्र्यांची भरली सभा, आणि धीरज महाराजांच्या पाठीमाग परमेश्वर उभा, महाराजांच्या लग्नात सुद्धा एवढा लांब उखाणा घेतला, जुना काळच सुंदर होता महाराज, आता राहिलं नाही, त्या दिवशी आमच्या सकरातीला एक बाई घरी आली, आणि तिनं उखाणा काय घेतला माहितीये का, पुरी नवऱ्याला वैतागली होती, आमची आई म्हणली उखाणा घ्या ओ बाई, ती काय म्हणली माहितीये का, चालले होते हळदी कुंकवाला बटन तुटलं बटव्याचं, चालले होते हळदी कुंकवाला बटन तुटलं बटव्याचं, जाऊन दे ना माय काय नाव घ्यायचं त्या सटव्याचं, अवघड आहे, लक्ष द्या माझ्याकडे, महिला मंडळ तुम्ही लग्नामध्ये पतीचं नाव घेता, पती भेटावा म्हणून नाही तर भेटलेला पती अखंड तुमच्या संसारामध्ये टिकावा म्हणून, तसे आमचे टाळकरी, आमचे विनयकरी आणि आमचे मृदुंगाचार्य देव भेटावा म्हणून कधीच वाजवत नाही, तो अंतकरणात भेटलेलाच आहे, तो अखंड टिकून राहावा म्हणून त्याला भोगण्यासाठी वाजवली जाणारी ही साधन आहे, म्हणून तर आपण म्हणतो लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष सेवू ब्रह्मरस आवडीने, महासुंदर कीर्तनाचा योग या ठिकाणी या समस्त आपल्या मंगळापूरकर गावकरी मंडळीने या ठिकाणी आयोजित केलेला, देव प्राप्त करण्यासाठी नाही तर प्राप्त झालेल्या देवाला भोगण्यासाठी, आणि ऐका शिवजयंतीच्या निमित्तानं हे कीर्तन आहे, महाराज एकानं मला प्रश्न विचारला, विडाला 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 ती चिल्लर कोणाची आहे बघा बरं, काय माहितीये का मी या लहान लहान लेकराच्या जास्त नादीस लागत नाही, एकदा असंच एका कीर्तनामध्ये लई प्रश्न विचारले एका पोराला, नेमकी लाईट गेली, लाईट गेल्यावरती पोरग उठून जोरात पोटात बुक्की हाणून पळून गेलो, त्याच्यामुळे मी जास्त नादीच लागत नाही त्यांच्या, लक्ष द्या माझ्याकडे, जगद्गुरु तुकोबाराय अभंगामध्ये देवाकडे मागणी मागताना दिसतात, आणि आपल्याला जर अभ्यास करायचा झाला तर जगद्गुरु तुकोबारायच मागणाराच्या विरोधात बोलतात, तुकोबारायच म्हणतात भिक्षा पात्र अवलंबिने जळोजने लाजीरवाने तुका मने करी ब्रह्मांड ठेंगणे, आणि हात पसरी जिने धिक्क त्याचे, एखाद्याच्या समोर तुम्ही जर हात पसरवत असाल तर तुमच्या जीवनाचा धिक्कार असो, असं म्हणणारे तुकोबारायास देवाकडे मागणी का मागतात, आणि याच्याही पलीकडे जाऊन सांगू तुकोबारायाच्या जीवनामध्ये तुकोबारायाच्या परंपरेतच मागणी नाही, काही मागणे उचित आहे आणि काही मागणं अनुचित आहे, पुन्हा एकदा महिला मंडळीला माझा प्रश्न आहे, तुम्ही म्हणताल महाराज आम्हालाच का प्रश्न विचारता, असंही तुम्ही घरी कोणालाच बोलू देत नाही, इथं तरी तुम्हाला आम्ही बोललं पाहिजे बरोबर की नाही, मला सांगा सक्रातीच्या दिवशी नवऱ्याकडे साडी मागणं उचित की अनुचित हो, उचित आहे, सक्राती दिवशी तुम्ही मालकाकडे साडी नाही मागणार तर कोणाकडे मागणार, पण तीच साडी 2 महिन्यानं धुवून द्या म्हणणं अनुचित आहे, काही मागणी उचित आहे तर काही मागणी अनुचित आहे, उचित मागणी होती माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यातल्या मावळ्यांची,